नमस्कार मित्रांनो, मी महेश तुमचं स्वागत करतोय पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सो मंडळी, आपला गावचा प्रवास आज संपलेला आहे. 2 दिवस झाले आहेत आपण सुट्टी काढून आलो होतो आणि आता चाललो आहोत परत एकदा मुंबईला. सो आपली इनोवा रेडी आहे. तुम्हाला परत एकदा इनोवा दाखवतो आहे. चला मंडळी, नेहमीप्रमाणे आपली इनोवा सज्ज आहे मुंबईच्या दिशेने जायला. सो बघू शकता आपली अशी इनोवा. वाईड अँगलमध्ये दाखवतो तुम्हाला मी. सो मागे सामान वगैरे भरून आपलं रेडी झालेलं आहे. 2 फणस पण घेतलेले आहेत. भाऊ बघा थोडंफार राहिलेलं सामान आता टाकत आहे. या साईडचं दृश्य मी कधी दाखवत नाही, हे पण बघून घ्या. चला. तुझी बॅग मला काय लागणार होतं का? नाही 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 मागे टाकते म्हणून बोलले. नाही लागूचे आता. सो मंडळी, वाजले आहेत 5:44 आणि आपण 6 वाजेपर्यंत निघण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण की आपल्याला मुंबईला जाऊन परत सकाळी पोचून कामाला पण जायचं आहे. सो 6 वाजे आमचं ठरलेलं 5 वाजता आपण निघायचं, पण थोडा उशीर झालेलाच आहे. सो 6 वाजेपर्यंत निघायचा प्रयत्न करतो. सो मंडळी, वाजले आहेत 6:12 आणि आपण आता निघालो आहोत. तर पाहू शकता आपण सगळे आता निघालेलो आहोत. तात्या पण भेटलेले आहेत. आता निघालो आहोत आपल्या फणसगावच्या बोधवाडीतून आणि आपली मुंबईला जाण्याची जर्नी आता चालू झालेली आहे. बघू शकता आपल्याला आज आपल्यासोबत आई, पप्पा, मनाली, मी आणि भाऊ असे आम्ही 5 जण आहोत. आणि अजून एक नवीन पाहुणा आपल्याला आणलेले आहेत, मला नंतर दाखवतो मी. चिव, त्याचं नाव आहे चिव. मला दिसत असेल तर काय माहिती नाही. आता तो पण पाहुणा आज आपल्यासोबत मुंबईला येत आहे. सो मंडळी, उंडील तिट्यावरनं आपण आता लेफ्ट मारत आहोत. आताच लेफ्ट मारून आपण जाणार कासारडे तिट्यावरनं आपण परत यू टर्न मारून तराळावरनं आपण डायरेक्ट आपली मुंबई जर्नी चालू करणार. मंडळी, वाजले 6:31 आणि आपण आलो आहोत कासारड्यावर. सो भाव आता गाडी चालवणार आहे. स्टार्टिंगला भावाने गाडी घेतलेली आहे आणि आपण आता आलो आहोत कासारड्या तिट्यावर. इथून बघा समोर जातो कणकवलीला, आपण मारणार इथून यू टर्न असा. आपण मारला यू टर्न आणि आता समोर येईल तराळावरनं आता आपण मुंबई गोवा महामार्गावर आलेलो आहोत. NH66 असं या महामार्गाला नंबर दिलेला आहे. सो आपण NH66 मुंबई गोवा महामार्ग, या महामार्गावरून आपण मुंबईची जर्नी चालू करतो आहोत. सो मंडळी, तराळ्याचा ब्रिज आपण चढलेलो आहोत आणि आता आपण पुढे डायरेक्ट थांबणार आहोत आदिष्टी मातेच्या मंदिराजवळ, म्हणजे वारगावच्या पुढे. पाहू शकता आपण आता तराळ्याच्या ब्रिजवर आहोत. तो ब्रिज बघा एकदम प्रॉपर असा 3 पदरी आहे, म्हणजे टोटल 6 पदरी असा ब्रिज बनवला आहे. आपला मुंबई गोवा महामार्ग हा 4 पदरीचा आहे. सो खाली इथे ST डेपो आहे, तो आता आपल्याला दिसणार नाही. आपण आता ब्रिजवरनं चाललो आहे. कुठली गाडी आहे? जीवदानी मित्रांनो, विरारची आपली जीवदानी. होऊ शकता जीवदानी पण उशिरा आता निघते आहे. आता कशी सीट नसणार, त्याच्यामुळे आता सीट भरत ती हळूहळू जाणार. आपली विरारच्या जीवदानी मातेची जाईल. म्हणजे भरपूर अजून गाडी ना मागे असतील. आता साईपूजा पण असणार मागे. मग आता मी येताना पण ना मित्रांनो STच्या स्लीपर बसने आलो ना. तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर तो पण बघा, आपल्या ह्या व्हिडिओच्या आधी टाकलेला आहे. तर तेव्हा पण मी जेव्हा आलो ना तर 8 वाजता साईपूजा ही इकडे होती, आपल्या राजापूरच्या पुढे होती 8 वाजता. म्हणजे ती पण उशिरा झालेली त्या दिवशी. बघूया आपल्याला आता किती गाड्या भेटतात पुढे. आता आपल्याला अंकिता हॉटेलजवळ कदाचित गाड्या भेटू शकतात. सो मंडळी, आपण आता आलो आहोत वारगाव ना राजू, वारगावमध्ये आलेलो आहोत. काय नाव आहे? समृद्धी, साईपूजाची समृद्धी.
साळीस्ते, सॉरी मित्रांनो, वारगाव नाही साळीस्ते. आपण आता साळीस्त्यामध्ये आहे, पुढे आपण वारगावमध्ये जाऊ. तिथे सुद्धा बघू शकता साईपूजाची समृद्धी बस अजूनपर्यंत इकडेच आहे. म्हणजे आपल्या प्रायव्हेट बसेस सुद्धा आज लेट झालेल्या आहेत. ती लोक बरोबर नंतर पुढे कव्हर करतात. आपण कसं फॅमिलीला घेऊन आलो तर आपण सांभाळून जाणार आहोत, हळूहळू जाणार आहोत, सावकाश प्रवास करणार आहोत. तर हा रोड बघू शकता तुम्ही, पूर्ण आपला कणकवलीपासून, कणकवलीच्या आधी सावंतवाडीपासून ते लांजापर्यंत प्रॉपर असा सिमेंटचा रोड झालेला आहे, कॉन्क्रीटीकरण लांजापर्यंत. लांजाच्या पुढे मग आपला थोडाफार रस्ता खराब आहे, एवढा पण खराब नाही, थोडाफार आहे. बघू शकता संध्याकाळचे वाजले आहेत 6:38 आणि वातावरण बघू शकतात कोकणातलं. सो या कोकणातल्या वातावरणाला आम्ही खरंच मिस करणार आहोत. मुंबईला जायचं म्हटलं की मन लागत नाही, कोकणातून पाय असा निघायला मागत नाही. बट आपला जॉब आहे, काम आहे आपलं, तर त्यासाठी जावं लागतं. भावाला पण उद्या कामावर जायचं आहे, मला देखील जायचं आहे, आपल्यासोबत मनाली आहे, मनालीला पण जायचं आहे. जेवढ्या लवकर आम्ही पोहोचू तेवढा आम्हाला आराम करायला एक भेटेल. पाहू शकता रोड बघा मस्त आहे, गाडी पण प्रॉपर अशी 80-90च्या स्पीडला चाललेली आहे. ॲक्च्युली 100 किलो आता टच झाली आहे गाडी, 80-90. आपण जास्त 100 टच नाही करत, जर मोकळा आपला रस्ता असेल तरच करतो. आता बघा स्टेट, मगाशी तुम्ही बघितलं स्टेट रोड होता, असा वळणदारी रोडला आपण स्पीड कंट्रोलमध्येच ठेवतो. आता तुम्हाला पुढचा रोड का दाखवतो नंतर, कारण की आता उजेड आहे तोपर्यंत तुम्हाला दाखवतो. आणि यानंतर होणारे काळोख तर पुढे एवढा क्लिअर आपल्याला दिसणार नाही आहोत, पुढे आपल्याला एवढं दिसणार नाही आहे. वारगाव बघा. आता मित्रांनो मगाशी आपण चुकून वारगाव बोललेलो, साळीस्ताला होतो आणि आता आपण प्रॉपर वारगावला आलेलो आहोत. हे बघा कुणकवला जाण्याचा रस्ता आहे हा वारगावातूनच. वारगाव, वारगाव माझ्या मामाचं गाव आहे, म्हणजे माझी आत्या तिचं गाव आहे आणि त्याच्याच मी मिस्टरला मामा पण बोलतो. या रोडला गाडी आहे ना सुसाट अशी धावते, म्हणजे आपला वेळ आहे ना तो सुद्धा कव्हर होतो. हा हेच काहीतरी घेतला खारेपाटणच्या ठिकाणी ना. हा सो आता येणार आपलं आदिष्टी मातेचं मंदिर. आदिष्टी मातेच्या मंदिरात जाऊन आपण पाया पडू आणि तिथून आपल्या प्रवासाला परत एकदा सुरुवात करूया. पाहू शकता समोर आदिष्टी मातेचं मंदिर आलेलं आहे. आपण इथे थांबणार आहे. चला काळोख व्हायच्या आधी आपण पटापट पाया पडूया आणि व्यवस्थित निघूया. सो मंडळी पाहू शकता जीवदानी देखील आता निघालेली आहे, आदिष्टी मातेच्या मंदिरजवळ आलेली आहे. आणि तिकडे साईपूजा पण आपली तीसुद्धा निघालेली आहे. सो आपल्या मुंबईच्या प्रवासाला इथे सुरुवात झालेली आहे. मातेचं दर्शन घेऊ आणि पुढे आपल्या प्रवासाला सुरुवात करू. म्हणजे 6:50 झाले आणि आपण आदिष्टी मातेचं दर्शन घेऊन आपल्या प्रवासाला सुरुवात केली आहे. तर आपण तर डायरेक्ट राजापूरला हातविल्याला थांबणार आहे डिझेल भरायला. आपण नेहमी तिथं थांबतो, तुम्हाला माहितीच आहे, आपले रेग्युलर व्ह्युअर्स असतील त्यांना माहितीच आहे. आपण राजापूरला हातविल्याच्या पेट्रोल पंपवर थांबतो, टाकी तिथे फुल करतो, कारण की तिथे
गाडी लावायला चांगली जागा आहे. सो भावाने गाडी आता घेतलेली आहे चालवायला. आता वर्षात गेलो ना आता आपल्याला ना त्या प्रायव्हेट बसेस गेलेल्या आहेत ज्या साई पूजा आणि जीवदानी, त्यांच्या आधी आपल्याला राजापूरला पोचलं पाहिजे. कारण की त्या जर पेट्रोल पंपला त्या लागल्या तर आपल्याला थांबावं लागेल. कारण तिथं वॉशरूम फक्त एकच आहे आणि वॉशरूमला लाईन लागते. मग प्रायव्हेट बसेस गेले तर आपल्याला त्याच्या आधी जायचं आहे आणि आपलं जे आहे डिझेल बिझेल भरायचं, फ्रेश व्हायचं ते करायचं आहे. चला तर बघू आपण डायरेक्ट पेट्रोल पंपवर जाऊया. मंडळी पाहू शकता वरती डोंगर, म्हणजे तो आपला नडगिवाचा डोंगर आहे. तिथे लागला आहे वनवा. आपल्या कोकणी भाषेत आपण वनवा बोलतो, म्हणजे आग. त्या डोंगरावर आग लागलेली आहे, कोणीतरी लावली असेल. आता ही पूर्ण ना रात्रभर पेटत बसणार आहे. जोपर्यंत सकाळचे धुके पडत नाही तोपर्यंत ही आग काही विझणार नाही. नडगिवात इथं आहे मंडळी. आलो आहे आपण नडगिवात, म्हणजे माझं आजवळ. हा म्हणजे माझ्या मम्मीचं गाव, माझं आजवळ नडगिवे. बघा हा रस्ता जातो नडगिवे आणि हा खारेपाटणचा ब्रिज आता येईल बघा. आता हळूहळू काळोख जाणार आहे. मला प्रॉपर असं काय मला रात्रीचं दाखवायला भेटणार नाही, पण जेवढं शक्य होईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर हा खारेपाटणला उतरतो खाली आणि हा खारेपाटणचा ब्रिज. मित्रांनो केवढा मोठा अशी म्हणजे मोठी अशी आग लागली आहे. इथे मोठा वनवा आहे बघा. शेंडिये डोंगर ना यो. गॅस ऑफिस इथे आहे. गॅस आपल्या साई पूजा थांबली आहे इथे खारेपाटणला. हां हां राजापूरची ही पोलीस चौकी आहे मित्रांनो. सॉरी खारेपाटणची. जरा मी जास्त 30 किलोमीटर पुढे गेलो. सॉरी ही खारेपाटणची आपली नदी. सो इथे कधी कधी ना हॉटेलचं नाव मधुबन, खारेपाटणचं मधुबन हॉटेल गेलो. फेमस हॉटेल आहे खारेपाटणचं. सो आपले खारेपाटणचे ना खूप सारे मित्रसुद्धा आहेत. पाहू शकता आपण खारेपाटण खूप फिरलेलो आहे लहानापासूनच. खारेपाटण डेपो आतमध्ये खूप आपले वाड्या पण आहेत, बौद्धवाडी पण आहेत, तिथे पण खूप गेलो आहेत लग्नाच्या निमित्त बोला किंवा पाहुण्यांकडे असेल. सो खारेपाटणमध्ये आपले पाहुणे पण आपलं खूप आहे. सो आता हळूहळू काळोख होणार आहे मित्रांनो. समोरचं क्लायमेट बघा यार, मस्त वाटत आहे. त्या सर्व क्लायमेटला ना मिस करणार आम्ही गावी मुंबईला जाऊन. हा बघा वनवा. आता हा रात्रभर पेटत राहणार. जेव्हा सकाळी धुके पडतील तर विजेल. आता जिथे काही जंगल नसेल तिथे ती आग विझून जाईल. आता इकडे सुद्धा बघा कोणीतरी वनवा लावलेला आहे बघा. राजापूर 16 किलोमीटर. भरपूरच लागली अरे बापरे. बघू शकता इकडे पण वनवा. काय एवढं कशाला आग लावत आहेत. बरोबर भरपूर आहे मोठा. बाकी नाही विजत नाही. मग रात्रभर अशी आग पेटत पेटत पुढे पुढे जाते. सो मंडळी आपण ना आता राजापूरला आलेलो आहोत. हातिवलेच्या पेट्रोल पंपावर आपण डिझेल फुल केली. तर आज ना आपण 2900चं डिझेल भरलेलं आहे. कारण की ऑलरेडी टाकी ना अर्धी टाकी भरलेली होती. तर तुम्हाला बिल पण मी दाखवीन. सो आता वॉशरूममध्ये इथून गेलो आम्ही, फ्रेश झालो आणि आता इथून निघणार आहे. तो जीवदानी गाडी देखील निघत आहे. सो आपण जीवदानीच्या गाडीसोबतच आज असणार आहोत. जीवदानी बिग बॉस. तर वाजले आहेत रात्रीचे 7:17. सो मंडळी ना या पेट्रोल पंपवर काय माहिती आहे काही, जागा पण बघा किती मोठी आहे जागा. तर जागा मोठी असल्याकारणाने गाडी पण आपण व्यवस्थितरित्या लावू शकतो आणि साईडला म्हणजे साईडला अशी गाडी लावू शकतो आणि कुठे ना कुठे आपण म्हणजे वॉक करायचं तर वॉक पण करू शकतो आणि फ्रेश व्हायला पण जाऊ शकतो. अशी इथे जागा आहे. म्हणून आम्ही याच पेट्रोल पंपवर येतो. आणि जास्त सर्वच आपल्या गाड्या आहेत ना कोकण मार्केट जाणाऱ्या, ज्या कणकोलीपासून येणाऱ्या, त्या सगळ्या जास्त करून इथेच थांबतात. तर तुम्ही पण कधी आलात तर राजापूरला हातिवलेच्या इथे हा पेट्रोल पंप आहे, तुम्ही पण इथे नक्की थांबा. म्हणजे पाणी डेपोजवळ गेलंस ना हां की त्याला कॉल कर. पुन्हा रोहितला
हा हा ठीक आहे. इथेच त्याचा कार्ड सो मंडळी आपण पेट्रोल भरून हा काय? निघत आहोत. हा चालेल. हॉटेल रोनिक ना. नंबर कट केला तुला. सो मंडळी आपण डिझेल भरलेलं आहे आणि आता आपण डिझेल भरून आपल्या परत एकदा मार्गाला निघत आहे. आता डायरेक्ट आपण पालीला थांबणार आहे जेवायला. सो वाजले आहेत रात्रीचे 7:20. तुम्हाला ना डिझेलचं बिल पण दाखवतो. हे बघा 2900चं आपण डिझेल भरलं. 30 लिटर आज आपल्याला डिझेल टाकीमध्ये बसलेलं आहे. कारण की कसं माहीत आहे, आम्ही काल जेव्हा तळावड्याला गेलेलो ना अण्णाच्या गावी, सो तिकडे सुद्धा आपण डिझेल भरलं होतं. त्यामुळे अर्ध डिझेल होतं आपल्या टाकीमध्ये. 30 लिटर पूर्ण भरलेले आहे. टाकी अशी फुल झालेली आहे. भावाने गाडी हातामध्ये घेतलेली आहे. चला मंडळी आपण ना आलो आहोत राजापूरला. तर हे आहे राजापूरचं ST डेपो. तर इथून अशी संपूर्ण एंट्री आहे. इथून अशी एंट्री आहे. आणि ही गाडी कुठली आहे? नमः शिवाय मोहित. ही सुद्धा आज मुंबईसाठी निघाली आहे. गगनगिरीची गाडी आहे. हा आहे राजापूरचा डेपो. अजून काय लेफ्ट साईडचा ब्रिज अजून काय ओपन होत नाही. चला राजापूरला आपण आलो आहोत. 7:31 आले. राजापूरच्या पुढे आलो आहोत आणि काजरोबा अशी आपल्याला ट्रॅव्हल्स भेटलेली आहे इकडे. बघा नाव बघू शकता तुम्ही, काजरोबा. छान गाडी आहे. डबल स्लीपर आहे. मंडळी वाजले 8:09. सो आपण जय अंबे असं दुकानात ना भजी घेतलेली आहे. आलो आहोत लांजाला. 8:09 झाले आहेत आणि लांजाला आपण आलेलो आहोत. तर भजी का घेतली तर आईला पण भूक लागलेली. आई बोलत होती की जरा भजी घे म्हणून. सो आम्ही बोलू लांजाला आलो आहे तर भजी घेतली. चला जरा रस्ता बघतो आहे. गाड्या आपण मेन हायवेला आहे. गाड्या कधी पण येऊ शकतात. चला आईला देतो. जरा कांदा भजी खातो आणि तुमच्याशी बोलतो. बघू शकता आपण लांजाच्या ST डेपोच्या समोरच थांबलेलो आहेत. तुम्ही समोर बघता तो ST डेपो आहे. आणि आपण इकडेच जय अंबे असं नाव होतं त्या दुकानाचं. तिथून आपण कांदा भजी घेतो. जर कोणी लांजाचं असेल तर नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. मंडळी वाजले आहेत 8:27. अजूनही आपण लांजामध्येच आहोत. आणि आता झालेला आपला चहा ब्रेक. तर चहा ना पीत. सो आई, पप्पा, राजू आणि मनाली चहा पिते. सो आपल्याला आरामात जायचं मुंबईला. काही घाई करायची नाही. चौकाशपणे जायचं. मंडळी कांदा भजी आणि चाय पिऊन झालेलं आहे. आणि आपण आता लांजातून निघत आहोत. आता आपण डायरेक्ट ना जेवायला तिथे थांबू ना पालीला, तिकडेच भेटूया. चला मंडळी वाजले आहेत 8:58 आणि आपण आलो आहोत आता पालीमध्ये. तुम्ही पाहू शकता पुढे साई पूजा गाडीसुद्धा 9 वाजता पालीमध्ये झालेली आहे. आपल्याला आधीच टी मातेजवळ गाडी भेटलेली ती. आणि आता पालीमध्ये भेटली. आपण लांजाला अर्धा तास थांबलो होतो. थोडासा नाश्ता केला आणि आता थोड्याच वेळात ना आपण पालीलाच आपल्या नेहमीच्या हॉटेलमध्येच जेवायला बसणार आहोत. या ट्रकच्या पुढेच साईपूजा आहे. गाड्या आज भरपूर लेट झालेल्या आहेत. आता 9 वाजले म्हणजे ही गाडी संगमेश्वरला तरी पाहिजे होती. म्हणजे साईपूजा. आपण तर आरामातच जातो. हे बघा. तर पालीला असा प्रॉपर रोड झालेला नाही आहे. ब्रिजचं काम तर चालू आहे पण अजून नाही झालेलं आहे. बघा इथे थांबली. म्हणजे पॅसेंजर भरत जाणार आहे गाडी. भरपूर लोक आहेत. सो मंडळी हा जो रोड येणार आहे ना, हा जातो डायरेक्ट लेफ्ट साईडने कोल्हापूर मार्गे आणि सरळ आपला गोवा मार्गे. तो मंडळी बघू शकता आपण पालीवरनं निघालो ना तर हा असा
वळणदाई असा रोड येतो आणि हा रोड आपला वळणदाई रोड संपल्यानंतरच आपलं रोणीत असं हॉटेल येतं. तर बघू शकता असा म्हणजे यू टर्नसारखा हा टर्न आहे चढावाचा आणि हा चढाव संपल्यावरच आपलं आता हॉटेल आहे. तुम्हाला सांगून ठेवतो हा रोड, कारण लास्ट मी व्हिडिओ जो बनवलेला त्यात मला तुम्हाला सांगायला जमलं नव्हतं. तर बघू शकता हा चढावाचा रोड, पुढे आपलं म्हणजे कापडगाव, हे कापडगाव आहे मित्रांनो. हे कापडगावमध्येच हे हॉटेल आहे. कधी आलात आम्हाला जेवण भेटेल तर कधी आलात मुंबई गोवा महामार्गावर तर या हॉटेलमध्ये एकदा नक्की ट्राय करा. सो मंडळी बघा चढाव हा संपलेला आहे रोड आणि पुढेच असं या वळणावर आपलं हॉटेल येईल. एवढं लक्षात राहणार नाही पण तुम्हाला आपलं एक अपडेट म्हणून तुम्हाला मी दिली. सो फक्त गाड्या राईट साईडने येतं त्याच्याकडे लक्ष द्यावे लागेल. सो हे कापडगाव आहे. आपण आता प्रॉपर कापडगावमध्ये आलेलो आहोत. बघा गाडी पण लावायला प्रॉपर अशी जागा आहे. वाजलेत 9:08. झालं समोरच. मंडळी जेवण आलेलं आहे. थोडं पोटभर जेवतो आणि तुमच्याशी गप्पा मारतो. चला. सो मंडळी जेवून झालेलं आहे, पोटभर जेवलं आहे. थोडासा आता इथे राऊंड मारतो, जागा मोकळी आहे आणि डायरेक्ट आपल्या मुंबईच्या मार्गाला निघतो. सो आता ना गाडी चालवत होता भाऊ, तर आता गाडी मी चालवणार आहे. भावाला जरा झोपायला देतो कारण की मुंबईला भावाला देईन, मला जायचं सकाळी कामावर, तर मी जरासा झोपून जाईन. तर बघू मी कितपर्यंत गाडी नेतो आहे. अंदाज मी माणगावपर्यंत नेईन असा अंदाज लावला आहे, पण बघू झोप आली तर भावाला उठवीन. मग मंडळी वाजले 10:17 आणि आता आम्ही जेवून निघालो आहे कापडगाव, म्हणजे पालीला असणारं कापडगाव. तिथून आता आम्ही निघत आहे. आता गाडी मी चालवणार आहे, मी भाव आता बाजूला बसणार आहे. बघू मी गाडी कितपर्यंत नेतो, नंतर परत एकदा भाव चालवणार. चला आता आपण निघूया. मंडळी वाजले आहेत 11:14 आणि आता आपण आलो संगमेश्वरला. बघू शकता संगमेश्वर डेपो. 11:14 आपण संगमेश्वरला आलो आहे. बघू आपण खेडपर्यंत किती वाजता पोहोचतो. मंडळी वाजले आहेत 12:22 आणि आता आपण आहोत परशुराम घाटामध्ये. तुम्ही बघू शकता चिपळूणवरून आपण जेव्हा येतो आणि परशुराम घाट चढतो तेव्हा परशुराम घाट हा सिमेंटचा चांगला बनवलेला आहे, म्हणजे कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे. अजून 4 पदरी असं झालं नाही आणि राईट साईडचं रोड तयार आहे. बघू शकता आपण आता आहोत परशुराम घाटामध्ये. छान रोड बनवलेले आहेत. हळूहळू रोड आपले सुधारत चाललेले आहेत. बघू आपण आता कशेटी घाटला किती वाजेपर्यंत जातो. मंडळी आपण ना आता डायरेक्ट कशेटी घाटात भेटतो. हा आता परशुराम घाट आहे, व्यवस्थित रोड आहे, थोडा काही खराब नाही. वाजले 12:41 आणि आपण आलो आहोत भोसते घाटामध्ये. तर पाहू शकता भोसते घाटात जास्त उताराचा असल्या कारणाने इथे स्पीड ब्रेकर लावलेले आहेत. बघू शकता हा टर्न पण बघू शकता तुम्ही, एकदम फुल असं यू टर्न सारखा झालेला आहे. भरपूर आपल्याला ना प्रायव्हेट गाड्या पण भेटलेल्या आहेत. ही समोर पण कुठली तरी गाडी आहे. तर मगाशी रामेश्वर पण गेली मागे. मित्रांनो आता कशेटी घाट येईल तेव्हा आपण तुम्हाला मी सांगतो. वाजले आहेत 12:57
गोसाया हॉटेल आणि आपण चढत आहे कशेडी घाट. टार्गेट एक धरलाच होता एकचा आणि तो एकचा टार्गेट आपल्याला भेटलेला आहे. परफेक्ट 12:57 घाट चढतोय. आता जरा चढता घाट खराब आहे, त्याच्यानंतर उतरता घाट जरा चांगला आहे. पाहू शकता चढता घाट आहे ना ते खराब रोड आहे बघा. चढता घाट, उतरता घाट आहे ना पूर्ण चांगला आहे. डायरेक्ट पोलादपूर पोलादपूर ते मानगावपर्यंत रोड तर चांगलेच आहे. आज जरा घाट खराब आहे चढायला. ही वाटतं नवीन गाडी आहे, आधी तर कोणी दिसली नव्हती. आता सुटलं बेकार सुटलं. आता सगळं काढून राजू घाटात गेले होते विचारली. सो मंडळी 1:08 झालं आहे आणि आपण जो मेन कशेडी घाटचा टर्न आहे तिकडे आलेलो आहे, जिथे स्वामी समर्थांचं मंदिर आहे. त्या टर्निंगला आता आपण आलेलो आहोत. पाहू शकता तो कसा चढता खराब होता. आता जो उतरता घाट आहे म्हणजे मुंबईच्या दिशेने जाणारा तो घाट आहे ना व्यवस्थित आहे. इथपासून ते डायरेक्ट मानगावपर्यंत रोड एकदम चांगले आहे. हे बघा, थोडीशी गाडी पळवली की अशी खड्डे येतात. मोठी ट्रॉली बॉग थोडी मोठी आहे. एवढ्या मोठमोठ्या ट्रॉल्या आपल्या मुंबई गोवा महामार्गावर प्रवास करते. बघा हा जो रोड गेला आहे ना हा समोरचा स्वामी समोरच्या मंदिराचा. आपण आता कशेडी घाट चढलेलो आहोत. आता जो चालू होईल तो घाट चालू होईल म्हणजे मुंबईच्या दिशेने. तर आता आपण डायरेक्ट ना मित्रांनो मानगाव किंवा मध्ये कुठे असेल काय बोलायचं अपडेट द्यायची असेल ती येईल. मंडळी वाजले आहेत 1:26 आणि आपण आलो आहोत पोलादपूरला. पोलादपूरच्या अंडरग्राऊंडमध्ये आपण आहोत. आता तुम्ही पाहू शकता पोलादपूरला आलो आणि आपल्याला एक नानकरी आणि सानवी अशी बस दिसली आहे. ही आपली महाराष्ट्र गव्हर्नमेंटची प्रायव्हेट बस सानवी. आपण 1:30च्या आधी पोलादपूरला आलेलो आहोत. बघू आपण मानगावला किती वाजेपर्यंत पोहोचतोय. आपण डायरेक्ट आता मानगावलाच भेटू. मंडळी वाजले 2:08 आणि आपण आलो आहोत मानगावला.
आता तुम्हाला माणगावचा डेपो पण दाखवतो आता. हे असे डिवायडर लावलेले आहेत ना प्लास्टिकची, समजून जायचं माणगाव आलेला आहे. माणगावचा डेपो, हा माणगावचा डेपो आहे. आणि हा राईटने ना इथे पण रोड जातो. कुठे राजू तू? निजामपूर. निजामपूर. आम्ही लास्ट टाइम त्याच रोडने गेलेलो जेव्हा आपला पेनचा मार्ग खूप खराब होता तेव्हा राईटवरून गेलेलो. आता एवढा का पेनचा रोड खराब नाही आहे, तर आपण सरळ जाणार आपला प्रॉपर मुंबई गोवा मार्ग. मंडळी 5:02 झाले आणि आता आलो आहोत आपण वाशीच्या ब्रिजवर. सो खड्डे मध्ये मध्ये भरपूर होते थोडा, त्यामुळे उशीर झाला. आता भाऊ गाडी चालवत आहे. चला आता डायरेक्ट आपण घरी पोचल्यावरच भेटूया. बघू शकता आपण वेस्टर्न एक्सप्रेस हायवेला आलेलो आहोत. 5:21 झाली आहेत. आपण आता वेस्टर्न एक्सप्रेस हायवे सांताक्रूजला आलो आहोत. 5:55 झालेत आणि आपण आपल्या भाईंदरला पोचलेलो आहोत. सो फायनली मित्रांनो आपण पोचलेलो आहोत आपल्या भाईंदरमध्ये. तर व्हिडिओ मी हा इथपर्यंतच ठेवतो आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता भेटू आपण दुसऱ्या व्लॉगमध्ये. बाय बाय.